हाय, मी आहे किशोरी आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे राजगिऱ्याचे लाडूची रेसिपी, जी तुम्ही घरच्या घरी अगदी व्यवस्थितपणे बनवू शकाल. राजगिऱ्याचे लाडू हे शरीराला अतिशय पौष्टिक आणि चवीला सुद्धा छान असतात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी राजगिरा, थोडेसे भाजके शेंगदाणे आणि 1 वाटी गूळ. सगळ्यात आधी आपण पॉपकॉर्न बनवणार आहोत राजगिऱ्याचे. तर त्यासाठी एक हायटेड कुकर मी घेतलेला आहे, किंवा तुम्ही एखादं पातेलंसुद्धा या ठिकाणी वापरू शकतात. हाय फ्लेमवरती हे पातेलं किंवा कुकर जे आहे ते आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचा थोडं घालून आपल्याला राजगिरा घालायचा आहे आणि अशा प्रकारे कापडाने ते चारी बाजूने फिरवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले पॉपकॉर्न जे आहेत ते चारी बाजूने सगळे व्यवस्थित चांगले फुटतील. तुम्ही पाहू शकतात की कसे फुटताना कसे उडत आहेत ते. म्हणून यासाठी मी तुम्हाला हायटेड कुकर किंवा भांडं घ्यायला सांगितलं, जेणेकरून आपले पॉपकॉर्न जे आहेत ते बाहेर उडणार नाहीत. तर हे बघा किती छान असे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत आपले. सेम अशाच प्रकारे आपल्याला सगळा राजगिरा जो आहे त्याचे पॉपकॉर्न बनवून घ्यायचे आहेत. सगळे पॉपकॉर्न आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायचे आहेत. लो फ्लेमवरती किंवा मीडियम फ्लेमवरती जर पॉपकॉर्न करायला गेलात तर आपला सगळा राजगिरा व्यवस्थित फुटणार नाही आणि आपल्याला जसे पॉपकॉर्न हवेत तसे फुटणार नाहीत. सो म्हणून आपल्याला हाय फ्लेमवरतीच सगळे पॉपकॉर्न जे आहेत ते बनवायचे आहेत. तर अशा प्रकारे सगळा राजगिरा माझा आता पॉपकॉर्न बनवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. तर यानंतरची दुसरी स्टेप म्हणजे यातला काही राजगिरा फुटलेला नसतो, अगदी थोड्या प्रमाणात असा राजगिरा राहतो. तर तो राजगिरा आपल्याला काढून घ्यायचा आहे की जो फुटलेला नाही आहे. तर अशा प्रकारे हलवल्यामुळे जो राजगिरा फुटलेला आहे तो वरती राहणार आणि जे राजगिराचे दाणे फुटलेले नाही आहेत ते खाली बेसला जमा होतील. म्हणून अशा प्रकारे हलवून आपण ते पॉपकॉर्न जे फुटलेले पॉपकॉर्न जे आहेत ते सगळे काढून घेणार आहोत. हलवून वरचे पॉपकॉर्न जे ते बाजूला काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून खालचे न फुटलेले जे आहेत ते वेगळे होतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की अर्धवट फुटलेला किंवा न फुटलेला राजगिरा आपला सगळा वेगळा झालेला आहे. तर यानंतर आपण बनवणार आहोत गुळाचा पाक. त्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धी वाटी गूळ. हा साधाच घरातला रेग्युलर गूळ आहे. चिकीचा गूळ मी या ठिकाणी वापरलेला नाही आहे. चिकीचा गूळ आपण या ठिकाणी वापरला तर ते जरा जास्त स्टिकी होतात आणि आपले लाडू जे आहेत ते स्टिकी नको आहेत. म्हणून मी साधा गूळ घातलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं नॉर्मल पाणी, जेणेकरून आपला गूळ वितळताना जळणार नाही. हाय फ्लेमवरती मी हा गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळवून घेणार आहे. पाणी घालताना अगदी थोडं पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला फक्त पाणी हे गूळ वितळवण्यासाठी घालायचं आहे. गूळ आपल्याला कंटिन्यू हलवायचा आहे, कारण जर तुम्ही कंटिन्यू नाही हलवला तर गूळ खाली लागू शकतो. म्हणून आपल्याला गूळ कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जोपर्यंत पूर्ण वितळून पाक तयार होत नाही तोपर्यंत कंटिन्यू अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे. राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स आणि फायबर्स आहेत, त्यामुळे हा राजगिरा हा खूप पौष्टिक असा मानला जातो. सोबतच हा लहान मुलांना, प्रेग्नंट बायकांना खूप चांगला आहे. आणि सोबतच आपण गूळ घालून हे लाडू बनवणार आहोत, त्यामुळे अजून हे हेल्दी लाडू बनणार आहेत. या ठिकाणी आपले गूळ वितळण्याची प्रोसेस आता चालू झालेली आहे आणि गूळ आपला वितळून झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कसं छान असा वितळलेला आहे आपला गूळ. तर या ठिकाणी आपल्याला कंटिन्यू हा गूळ हलवायचा आहे, जेणेकरून आपला गूळ लागणार नाही किंवा जळणार नाही. अशा प्रकारे कंटिन्यू आपल्याला गूळ हलवत राहायचा आहे, जेणेकरून आपला गूळ जळणार नाही. मी या ठिकाणी कुठली स्टेप, गुळाचा पाक ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे, कारण गुळाचा पाक जर कच्चा राहिला तर तुमचे लाडू व्यवस्थित वळणार नाही आणि वळले तरी थोडी हवा लागली तरी ते हातातनं अगदी अलगद उचलले तरी ते फुटतील. आणि जर पक्का झाला तर तुमचे लाडू जे आहेत ते करपट लागतील, कारण पाक जो आहे तो जळणार आहे. त्यामुळे हा पाक जो आहे तो व्यवस्थित अगदी परफेक्ट स्टेजला आला पाहिजे, त्यावेळेलाच तुमचे लाडू जे आहेत ते अगदी व्यवस्थित होतील. हळूहळू आपल्या पाकाचं टेक्स्चर जे आहे ते थोडं बदलत आहे. कलरही त्याचा थोडासा बदलत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता की आधीचे बबल्स जे होते ते खूप मोठे येत होते. आता बबलची साईज जी आहे ती एकदम छोटी व्हायला लागलेली आहे आणि पाक जो आहे तो घट्ट व्हायला लागलेला आहे. तर या वेळेला आपल्याला कंटिन्यू हलवायचा आहे, नाहीतर आपला पाक जो आहे तो खाली जळायला लागेल. म्हणून आपल्याला हा पाक कंटिन्यू हलवायचा आहे. चारी बाजूंनी सुद्धा व्यवस्थित प्रकारे तुम्हाला हलवायचं आहे,
चारी बाजूने जो पाक बाजूला लागणार आहे कढईला तो पाकसुद्धा व्यवस्थित गोळा करून तुम्हाला हलवायचा आहे। तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाकाचा रंग हा चेंज व्हायला लागलेला आहे, थोडासा लालकट व्हायला लागलेला आहे। आता या ठिकाणी आपला जवळजवळ हा पाक होत आलेला आहे, त्यामुळे आपल्याला आपली गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे। ज्या वेळेला आपला पाक तयार होणार त्यावेळेला छान असा गुळाचा वास सुद्धा यायला सुरुवात होते। तर त्यावेळेला लक्ष द्यायचं, वास यायला लागला की समजायचं की आपला गुळाचा पाक हा रेडी होत आहे। तर या ठिकाणी आपला पाक जो आहे तो रेडी झालेला आहे। तुम्ही पाहू शकता त्याचा टेक्स्चर कशा प्रकारे आलेला आहे। ज्या वेळेला मी चमचाने हलवते त्यावेळेला तो एकदम पसरत नाही आहे, हळूहळू पसरतोय, म्हणजे आपला पाक जो आहे तो व्यवस्थित चांगला तयार झालेला आहे। आणि बबल्स जे आहेत ते बबल्ससुद्धा अगदी कमी झालेले आहेत आणि गूळसुद्धा फ्लफी झालेला आहे। तर या स्टेजला आत्ता हा पाक आपला रेडी आहे। यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत राजगिऱ्याचे 2 वाटी पॉपकॉर्न आणि त्या पॉपकॉर्नमध्येच मी थोडे शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत। तर हे मिक्सचर आपल्याला यामध्ये आता मिक्स करायचं आहे। तर अशा प्रकारे आपण यामध्ये थोडे थोडे पॉपकॉर्न मिक्स करणार आहोत। पॉपकॉर्न मिक्स करताना पॉपकॉर्न वरतून टाकायचे आणि खाली सगळे मिक्ससुद्धा करायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स होईल आणि खाली पाकसुद्धा लागणार नाही, कारण आपली गॅसची फ्लेम जी आहे ती ऑन आहे। अशा प्रकारे मिक्स करत जायचं आहे। सगळे पॉपकॉर्न जे आहेत ते गुळामध्ये मिक्स करायचे आहेत। मी कंप्लीट 2 वाटी या ठिकाणी पॉपकॉर्न टाकलेले आहेत। ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने पॉपकॉर्नसुद्धा मोजलेले आहेत। तर कंप्लीट 2 वाटी राजगिरा पॉपकॉर्न मी या ठिकाणी घातलेली आहे आणि ते व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी थोडं अजून पॉपकॉर्न या ठिकाणी बसतील, राजगिरा पॉपकॉर्न बसणार आहे। तर मी पाव वाटी पुन्हा या ठिकाणी राजगिरा पॉपकॉर्न अशा प्रकारे टाकून घेणार आहे। तर हे पॉपकॉर्न जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित। गॅसची फ्लेम आपली चालू आहे, लो फ्लेमवरती आपला गॅस चालू आहे। अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे। तर अर्धा वाटी गुळासाठी आपण जवळजवळ 2.25 वाटी एवढं राजगिरा पॉपकॉर्न यामध्ये ॲड केलं आहे। तर अशा प्रकारे आता मिक्सचर जे आहे ते आपलं कंप्लीट रेडी आहे। आता आपण गॅस बंद करून हे खाली उतरवून घेऊया आणि हाताला पाणी लावून हे लाडू आपल्याला आता वळायचे आहेत। मी हाताला पाणी लावून घेतलं आहे थोडंसं आणि अशा प्रकारे आपण सगळे लाडू जे आहेत ते वळून घेणार आहोत। राजगिऱ्याचे मिक्सचर जे आहे ते अतिशय गरम असणार आहे, त्यामुळे लाडू वळताना आपण हाताला पाणी लावणार आहोत, जेणेकरून जो गूळ आहे तो आपल्या हाताला चिपकणार नाही आणि चटकासुद्धा लागणार नाही। प्रकारे आपल्याला गरम गरम असतानाच हे लाडू सगळे वळून घ्यायचे आहेत। हे मिक्सचर थंड जर झालं तर आपले लाडू व्यवस्थित वळत नाहीत। तर अशा प्रकारे आपले लाडू सगळे वळून झालेले आहेत। अतिशय सुंदर आणि चविष्ट आणि त्याहूनही पौष्टिक असे लाडू आपले राजगिऱ्याचे लाडू हे आपले तयार आहेत। तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर किशोरीज होम बेकिंग अँड कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय।